संध्याकाळची 7ची वेळ. लक्ष्मीपूजनाचा दिवस होता. मालती तिच्या कामामध्ये व्यस्त होती. ऐन दिवाळीचा वर्षाचा सण आलेला. घरात सगळी पाहुणे मंडळी आलेली. तसं मालतीचं पण नवीनच लग्न झालेलं. लग्नाला नुकतीच 2 वर्ष झालेली. 1 वर्षाचं छोटंसं बाळ तिच्या पदरात होतं. मालतीचं लग्न व्हायच्या आधीच सासू पण वारलेली होती. त्यामुळं आपसुकच सगळ्या घराची जबाबदारी आता मालतीवर पडलेली होती. त्यामुळं घरात कुणी पै पाहुणं आलं की तिलाच सगळ्यांचं बघावं लागायचं. आणि त्यासाठी तिनं कधी कुरकुर पण केली नाही. ती मोठ्या आनंदानं सगळं करायची. मालतीचा नवरा अशोक हा एक शेतकरी कुटुंबातलाच मुलगा. दिवसभर शेतामध्ये राबायचा. आता मालतीच्या घरामध्ये मालती, तिचा नवरा, तिचं छोटंसं बाळ आणि म्हातारा सासरा असा चौघांचाच परिवार होता. पण आता दिवाळीच्या सणामुळं मालतीच्या दोन्ही नणंदा पण घरी आलेल्या होत्या. मालती पटकन घराच्या बाहेर गेली आणि तिनं घराच्या बाहेर सगळीकडे दिवे लावले. घर दिव्याच्या प्रकाशाने उजळून निघालं. बारकी पोरं अंगणामध्ये फटाकड्या वाजवत होती. दोन्ही नणंदा गप्पा मारत पायरीवरच बसलेल्या होत्या. अशोक अंगणातल्या खाटेवर बसून पोरांकडे लक्ष देत होता. मालतीच्या मनात मात्र वेगळेच विचार होते. तिला आता आवरून लक्ष्मी देवीच्या मंदिरामध्ये जायचं होतं. मालतीच्या गावामध्ये एक प्रथा होती. त्यांच्या गावामध्ये एक लक्ष्मी देवीचं मंदिर होतं आणि लक्ष्मीपूजनच्या दिवशी सगळ्या बायका घरातलं लक्ष्मीपूजन करून पुन्हा लक्ष्मी देवीच्या मंदिरामध्ये आरती करण्यासाठी एकत्र व्हायच्या. दरवर्षी मालती पण गावातल्या बायकांसोबत त्या मंदिरावर जायची. पण आज घरातल्या कामांमुळं खूपच उशीर झालेला होता. दिवे लावल्यानंतर मालतीनं आणि तिच्या छोट्या नणंदेनं मिळून अंगणामध्ये रांगोळी काढली. त्यानंतर मुलांना नवीन कपडे वगैरे घालून सगळ्या बायकांनी साज शृंगार करून लक्ष्मीपूजनाची तयारी केली आणि साधारणतः 8 वाजता लक्ष्मीपूजन उरकलं. त्यानंतर अशोक आणि आपल्या मोठ्या नंदेला सांगून मालती घराबाहेर पडायला लागली. त्यावेळी अशोक आणि मोठी नणंद पण मालतीला म्हणाली, "अगं मालती, राहू दे, आता खूप उशीर झालाय. दरवर्षी जातेच की ग तू लक्ष्मी मातेच्या मंदिरात. यावर्षी नाही गेलं तर काय होतं एवढं?" पण मालतीला मात्र मंदिरात जायचंच होतं. मालती म्हणाली, "तुम्ही काय काळजी करू नका, मी लगेच जाते आणि लगेच परत येते." त्यावेळी अशोक पण तिला समजुतीच्या सुरात म्हणाला, "मालती, आत्ता बहुतेक सगळ्या बायका गेलेत. तुझ्या सोबतीला पण कुणी नाही. ओढ्यातून खूपच अंधार असेल, कशाला तू एकटी जातेस? त्यातच तू गरोदर पण आहेस." आणि मित्रांनो, मालती खरोखरच 4 महिन्याची गरोदर होती. आणि अशा गरोदरपणात रात्रीच्या अंधारात बाहेर पडणं हे पण चांगलं नव्हतं. म्हणून अशोक तिला वारंवार जायला विरोध करत होता. पण मालती मात्र जायचंच म्हणून अडून बसलेली होती. शेवटी आता घरातल्या सगळ्यांचा नाईलाज झाला. मालतीनं पटकन आवरलं आणि ती घराबाहेर पडली. तेवढ्यात मागून वस्तीवरच्या 2-3 बायका बोलत येताना दिसल्या. तसं मालतीच्या जीवात जीव आला. त्या बायका पण लक्ष्मीदेवीच्या मंदिराकडेच चाललेल्या होत्या. त्यामुळे मालतीला आता सोबत पण झालेली होती. अशोकने पण मालतीला सांगितलं की त्या वस्तीवरच्या बायकांसोबतच जा आणि त्यांच्यासोबतच परत ये. तसं मालती त्या बायकांच्या घोळक्यामध्ये मिसळली आणि पुन्हा मंदिराची वाट चालायला लागली. मंदिर तसं मालतीच्या घरापासून एक 10-15 मिनिटाच्या अंतरावरच होतं. पण त्या मंदिराकडे जाताना मालतीला वस्तीवरून कच्च्या रस्त्याने वरच्या डांबरी रस्त्यापर्यंत जावं लागायचं. तोच डांबरी रस्ता पुन्हा गावाकडे जायचा आणि गावाला जाताना मध्येच एक ओढा लागायचा आणि त्या ओढ्याच्या पलीकडच्या बाजूलाच छोट्याशा टेकडीवर लक्ष्मी देवीचं एक छानसं मंदिर होतं. तसं बघायला गेलं तर ते खूप पुरातन मंदिर होतं. पण आता गावातल्या लोकांनी गावदेवी असल्यामुळं वर्गणीतून पैसे काढून त्या मंदिराची बरीचशी डागडुजी करून घेतलेली होती. गावातलाच एक गुरव तिथं पुजारी म्हणून नियुक्त केलेला होता. तो मंदिराची सगळी देखभाल बघायचा. मालती आणि तिच्यासोबत असणाऱ्या बायका आता त्या कच्च्या रस्त्याने त्या डांबरी रस्त्याला लागल्या. पुढचं एक वळण घेतल्यानंतर पुन्हा एक छोटासा उतार लागला. तो उतार म्हणजे त्या गावातल्या ओढ्याचा उतार होता. त्या उतारावरून थोडंसं खाली गेलं की एक छोटासा पूल लागायचा. त्या पुलाच्या खाली मोठ्या सिमेंटच्या नळ्या टाकलेल्या होत्या, जेणेकरून ओढ्याला जे पाणी येईल ते दुसऱ्या बाजूला जाईल अशी सोय केलेली होती. आता सगळ्या बायकांचा घोळका त्या छोट्याशा पुलावर आलेला होता. तशी एक थंड हवेची झुळूक त्यांच्या अंगावर आली. कारण ओढ्याला पाणी होतं. पाऊस काळ चांगला झालेला होता. त्यामुळे ओढ्याच्या आजूबाजूची झाडं पण चांगली हिरवीगार होती. त्याच्यामुळं ओढ्याजवळचं वातावरण एकदमच थंड होतं. आधीच दिवाळीत असणारी बोचरी थंडी आणि त्यातच ओढ्यावरच्या त्या थंड वाऱ्याच्या झुळकेनं मालतीच्या अंगावर सरसरून काटा आला.
ओढ्यामध्ये खूपच अंधार होता, त्यामुळे मालतीला थोडीशी भीती पण वाटली. तशी मालतीसोबत असणारी एक वयस्कर बाई ती मालतीला म्हणाली, "मालती, बाई तू इथं आमच्यामध्ये ये, आधीच तू गरोदर आहेस." असं म्हणून तिनं मालतीला त्या तिघी चौघींच्या घोळक्याच्या मध्ये ओढून घेतलं. आता हळूहळू एक छोटीशी चढण लागली. पुढे गेल्यानंतर समोरच्या एका छोट्या टेकडीवर त्यांना विद्युत रोषणाईने नटलेलं ते लक्ष्मीदेवीचं मंदिर दिसलं. 5च मिनिटात त्यांचा घोळका त्या मंदिरामध्ये पोचल्या. मालती आणि त्यांचा घोळका आता मंदिरामध्ये शिरला आणि पटापट त्यांनी देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर मंदिराला प्रदक्षिणा घातल्या. मंदिरामधले गुरव पुजारी आतमधली तयारी करत होते आणि जशी त्यांची तयारी पूर्ण झाली तसं ते मंदिराच्या बाहेर आले आणि त्यांनी आरतीला सुरुवात केली. 5च मिनिटात देवीची आरती संपली आणि सगळ्याजणी पुन्हा 5-10 मिनिटासाठी घोळक्या घोळक्याने गप्पा मारायला लागल्या. काही काही बायका पटकन मंदिरातून बाहेर पडल्या, कारण सणासुदीचे दिवस असल्यामुळे सगळ्यांनाच घरी लवकर जायचं होतं. गावातल्या बायका मंदिरातून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूच्या गावाकडे जाणाऱ्या रस्त्याने निघून गेल्या. वस्तीवरच्या बायका मंदिरातून बाहेर पडलं की डाव्या बाजूच्या त्या ओढ्याकडून जाणाऱ्या रस्त्याने पुन्हा आपल्या वस्तीवर जाणार होत्या. आता मालती ज्या घोळक्यामध्ये आलेली होती त्या वस्तीवरच्या बायकांचा घोळका पण घरी जायला निघाला. मालती पण त्या घोळक्यासोबत मंदिरातून बाहेर पडली. पण तेवढ्यात मालतीला अचानक माहेरचा फोन आला. मालती फोनवर बोलण्यामध्ये खूपच दंग झालेली होती. त्यावेळी घोळक्यातल्या बायका तिला म्हणाल्या सुद्धा, "मालती, खूप उशीर झालाय, घरी जाऊन बोलत बस ना फोनवर." तशी मालती म्हणाली, "तुम्ही हळूहळू चालत पुढं व्हा, मी 2च मिनिटात माझं बोलणं संपून येते." तशा त्या बायका आता पुढं चालायला लागल्या. मालती हळूहळू मंदिरातून बाहेर पडून त्यांच्या मागोमाग चालायला लागलेली होती. काहीतरी महत्त्वाच्या विषयावर बोलणं चालू असल्यामुळं ती थोडीशी हळूचच चालत होती. जवळजवळ 10 मिनिटं मालतीचा फोन चालूच होता आणि मालती बरीचशी मागं रेंगाळली होती. तिनं फोन ठेवला त्यावेळी तिच्या लक्षात आलं की ती आता रस्त्यावर एकटीच आहे. तिनं पुढं मान करून वस्तीवरच्या बायका कुठं दिसतात का हे बघायचा प्रयत्न केला, पण त्या बायका मात्र दिसत नव्हत्या. कदाचित त्या घरी पोचल्या पण असतील. मालती आता एकटीच राहिलेली होती. तिला आता खूपच भीती वाटायला लागली. मंदिरामध्ये पण आता कुणीच नव्हतं. येताना गडबडीमध्ये मालतीने मोबाईल पण आणलेला नव्हता, त्यामुळे आता नवऱ्याला पण फोन करता येणार नव्हता. शेवटी तिनं मनाशीच ठरवलं की आता एकटीनंच घरी जायचं. आता अंधारामध्ये जायचं तरी कसं, हाच तिला प्रश्न पडला आणि तिच्या डोक्यात एक कल्पना आली. तिच्या पूजेच्या ताटामध्ये एक दिवा होता. तिनं पटकन तो दिवा पेटवला आणि त्या दिव्याच्या उजेडामध्ये ती आता त्या डांबरी रस्त्याला लागली. बराच उशीर झालेला असल्यामुळं हवेतला गारवा क्षणाक्षणाला वाढत होता. कसं तरी तिनं एक वळण पार केलं आणि पुन्हा तो ओढ्याचा उतार लागला. तिनं आपला जीव मुठीत धरला आणि ती सरासर पावलं टाकत त्या ओढ्याच्या उतारावरून खाली उतरली. तरी पण ती अजून ओढ्यापासून बरीचशी लांब होती. तसं तिच्या कानावर एक आवाज आला, "मालती." तसं मालती एकदम दचकली आणि तिनं दचकून मागं वळून बघितलं तर तिला मागं एक दिवा दिसला. तशी मालती थांबली, कारण कुणीतरी हाक मारल्यानंतर थांबणं हे आपलं कर्तव्यच असतं. 2च मिनिटामध्ये तो दिवा तिच्या जवळ यायला लागला आणि त्या दिव्याच्या प्रकाशामध्ये तिला दिसलं की तिथं कुणीतरी एक बाईच होती. जशी ती बाई तिच्या जवळ आली तसं मालतीला त्या दिव्याच्या प्रकाशामध्ये ती बाई दिसली. एकदम नटून थटून हिरव्या रंगाची साडी घालून आलेली बाई होती ती, आणि सुंदर तर एवढी की काही विचारूच नका. दुधासारख्या तिच्या पांढऱ्या शुभ्र नितळ त्वचेवर तिची ती गर्द हिरव्या रंगाची साडी खूपच उठून दिसत होती. गळ्यामध्ये मोठमोठ्या दागिन्यांचा साज होता, शृंगार पण केलेला होता. हातामध्ये पूजेची थाळी होती. कपाळावर कुंकवाचा मोठा टिळा होता. हातामध्ये मनगटापर्यंत हिरव्यागार बांगड्या भरलेल्या होत्या. ती जशी मालतीकडे चालत येत होती तशा तिच्या पैंजराचा छुम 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 आवाज मालतीला यायला लागला. पण तिला बघितल्यानंतर मालतीला असं वाटलं की ती कोणीतरी अनोळखीच असावी, कारण मालतीनं कधी तिला बघितलेलंच नव्हतं. पुन्हा मालतीच्या मनात विचार आला की कदाचित ती गावातली एखादी बाई असेल. असं पण मालती वस्तीवर राहायची. तिचं गावामध्ये जाणं येणं खूपच कमी असायचं, त्यामुळे गावातल्या सगळ्याच बायकांशी तिची ओळख पण नव्हती. आता ती बाई जशी मालतीच्या जवळ आली तशी मालती विचारायला लागली, "कोण हो तुम्ही? मी तुम्हाला ओळखलं नाही." तशी ती बाई म्हणाली, "अगं, मी देशमुखाची शारदा. तू मला बघितलं पण नसशील. या ओढ्यातून डाव्या बाजूला जो छोटा रस्ता जातोय ना, तिकडं देशमुखांची घर आहेत आणि तिकडंच आहे मी राहायला." त्यानंतर त्या दोघी चालायला लागल्या.
पण मालतीची नजर मात्र एकसारखी शारदावर खिळलेली होती. कारण शारदा होतीच एवढी सुंदर. का कोण जाणे, पण शारदाच्या चेहऱ्यावर एक प्रकारचं तेज होतं. आणि मालतीनं एकदा दोनदा शारदाशी बोलताना तिच्या त्या घारोड्या डोळ्यांमध्ये बघितलं. त्यावेळेपासून मालती चांगलीच संमोहित झालेली होती. ती एकसारखी शारदाकडेच बघत होती आणि तिचे शब्द ऐकत होती. तिनं बोलायचं पण बंद केलेलं होतं. ती फक्त हां हूं मध्ये उत्तर देत होती. तिला शारदाचा प्रत्येक शब्द मधासारखा वाटायला लागला. तिची नजर उन्हाळ्यात पडलेल्या पावसांच्या सरीसारखी वाटायला लागली. शारदाच्या बोलण्याचा अंदाज, तिच्या पैंजनाचा तो छुमछुम आवाज, तिचा तो साज याने मालती चांगलीच भारावून गेलेली होती. आणि ती एकसारखी तिच्याकडे बघतच चाललेली होती. आणि बोलता बोलता त्या दोघी ओढ्याच्या एकदम जवळ येऊन थांबलेल्या होत्या. मालतीला आता वेळेचं भानच राहिलेलं नव्हतं. तशी शारदा मालतीला म्हणाली, मालती, अगं आज लक्ष्मीपूजन आहे, चल ना तू माझ्या घरी. तशी मालती अचानक भानावर आली आणि ती म्हणाली, नको शारदाताई, मला खूपच उशीर झालाय, घरची वाट बघत असतील. तशी शारदा म्हणाली, अगं तू घाबरू नकोस, माझं घर इथं जवळच आहे. माझ्या घरी हळदी कुंकवाला चल, त्यानंतर मी तुला ओढ्याच्या पलीकडे सोडते. एकटी तरी कुठं जाणार आहेस तू? मालती काहीही बोलली नाही आणि तिने शारदाच्या घरी जायला होकार दिला. शारदा आता ओढ्याच्या अलीकडूनच डाव्या बाजूला फुटणाऱ्या त्या छोट्याशा वाटेने डाव्या बाजूला वळली. तिच्या पाठोपाठ मालती पण वळली. शारदा पुढं चालत होती, मालती मागं चालत होती. ओढ्याच्या धारेच्या बाजूलाच एक छोटीशी पायवाट होती. त्या पायवाटेने आता दोघी पण आपल्या तळहातावर एक एक दिवा पकडून ओढ्याच्या समांतर बाजूने पुढं पुढं चाललेल्या होत्या. थोडंसं पुढं गेल्यानंतर पिंपळाचं एक मोठं झाड आलं. शारदा आता चालत चालत त्या पिंपळाच्या झाडाजवळ गेली आणि ती तळहातावर दिवा घेऊन त्या पिंपळाच्या झाडाभोवती गोल गोल फेऱ्या मारायला लागली. मालती पण काही न बोलता आपल्या तळहातावर तो पेटता दिवा घेऊन शारदाच्या पाठोपाठ त्या पिंपळाच्या झाडामागं गोल गोल घिरट्या घालायला लागली. बराच वेळ हे चालूच होतं. मालतीला कळतच नव्हतं की ती काय करते. मालती पूर्णपणे संमोहित झालेली होती. बराच वेळ ती तशीच त्या वडाच्या झाडाभोवती फिरत होती. इकडं मालतीच्या वस्तीवरच्या बायका आता मालतीच्या घराजवळ पोचल्या. अशोक बाहेरच्या अंगणातल्या खाटेवर बसूनच मालतीची वाट बघत होता. त्या बायका जशा अशोकच्या घरासमोरून चालल्या तसं अशोकने त्या बायकांना विचारलं, अहो मालती कुठं आहे? तसं त्या बायका म्हणाल्या, तिला माहेरचा फोन आला होता म्हणून ती थोडीशी मागं थांबली होती. आमच्या मागच होती, ती येतच असेल. तसं मात्र अशोकला थोडीशी काळजी वाटायला लागली. त्या बायका आता पुन्हा त्यांच्या घरी निघून गेल्या. अशोक आता घराच्या अंगणातून उठला आणि चांगला डांबरी रस्त्याजवळ गेला आणि मालतीची वाट बघायला लागला. पण मालतीचा मात्र काहीच पत्ता नव्हता. तो पळत पळत घरी आला आणि त्यानं पायात चप्पल सरकावली. घरातला एक मोठा टॉर्च घेतला आणि जोरजोरानं पावलं टाकत तो लक्ष्मीदेवीच्या मंदिराकडे चालला. थोडंसं पुढं गेल्यानंतर त्याला तो ओढ्याचा उतार लागला. तो पळत पळतच त्या उतारावरून खाली गेला. तसं अचानक ओढ्याजवळचं वातावरण पूर्णपणे बदललेलं होतं. वातावरणामध्ये एक भयानक शांतता होती. मधूनच ओढ्यावरच्या मोठमोठ्या झाडांवरचे विचित्र पक्षी एका विचित्र आवाजामध्ये ओरडायचे. त्यामुळे वातावरण अजूनच विदारक वाटायचं. आता अशोक पळत पळतच लक्ष्मीदेवीच्या मंदिराकडे जाणार तेवढ्यात त्याची नजर ओढ्याच्या उजव्या बाजूला असणाऱ्या त्या पिंपळाच्या झाडाकडे गेली. त्याला त्या पिंपळाच्या झाडाच्या बाजूला काहीतरी दिसत होतं, जसं की तिथं त्याला थोडासा प्रकाश असल्यासारखा जाणवत होता. तसं अशोकला खूपच आश्चर्य वाटलं की त्या अंधाऱ्या पिंपळाच्या झाडाजवळ प्रकाश कसला असेल. ठीक आहे, तिथं कुणीतरी पंती वगैरे लावली असेल हे मान्य आहे, पण ती पंती हलत काय? ती एका जागेवर का नाही? तसं मात्र त्याच्या मनात शंकेची पाल चुकली. तसं ती जागा खूपच खराब असल्यामुळं रात्री तिकडे जाणं खूपच रिस्की होतं. पण आता मालतीच्या काळजीपोटी त्याला काहीच दिसत नव्हतं. तो पटकन ओढ्याच्या पुलावरून पलीकडे गेला आणि उजव्या बाजूला जाणाऱ्या त्या कच्च्या वाटेवरून जोरजोराने त्या पिंपळाच्या झाडाकडे पळाला. आणि जसा तो त्या पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन पोचला तसं पुढचं दृश्य बघून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कारण त्या पिंपळाच्या झाडाजवळ जे गोल गोल फिरत होतं ते दुसरं तिसरं कुणी नसून ती मालतीच होती. मग अशी शृंगार करून घरातून बाहेर पडलेली मालती आता पूर्णपणे बदललेली होती. तिचे केस मोकळे सोडलेले होते, कपडे अस्ताव्यस्त झालेले होते. घामानं कपाळावरच्या कुंकवाचे ओघळ तिच्या तोंडावर ओघळलेले होते. त्यामुळे ती खूपच भयानक दिसत होती. एव्हाना अशोक तिथं आल्याचं पण तिला भान नव्हतं. अशोकनं लांबूनच तिला हाक मारली, मालती.
पण त्याच्या हाक मारण्यानं तिच्यावर काहीच परिणाम झाला नाही, जसं की त्याचे शब्द तिच्या कानातच शिरले नसावेत. अशोक आता घाबरत घाबरतच पुढे गेला आणि त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. तसं तिनं दचकून अशोककडे बघितलं आणि ती संमोहनातनं बाहेर आली आणि तिनं आजूबाजूला बघितलं. त्यावेळी तिला एक धक्काच बसला. तिनं जोरात अशोकला मिठी मारली आणि ती अशोकला म्हणाली, मला खूप भीती वाटायला लागली, मला पटकन घरी घेऊन चला. तसं अशोकनं तिचा हात घट्ट पकडला आणि तो तिला घेऊन पुन्हा घराकडे चालायला लागला. पण अचानक असं जाणवायला लागलं की मालतीचा दुसरा हात पण कोणीतरी पकडलाय आणि ती शक्ती मालतीला त्या पिंपळाच्या झाडापासून लांबच जाऊ देत नव्हती. अशोक आपल्या सर्व शक्तीनिशी मालतीला ओढायचा प्रयत्न करत होता, पण ती शक्ती मात्र मालतीला सोडायला तयार नव्हती. मालती आता खूपच घाबरली आणि ती जोरजोराने किंचाळायला लागली. अशोकने मनामध्ये आता गुरुदेव दत्त नावाचा जाप चालू केला. तसं हळूहळू मालतीच्या हाताजवळची पकड ढिली झाली आणि मालती अलगद त्या पिंपळाच्या झाडापासून बाजूला आली. अशोक आता तिचा हात पकडून तिला जोरजोराने ओढत त्या ओढ्याच्या पुलाजवळ घेऊन गेला आणि तिथून तो डाव्या बाजूला वळला आणि पुन्हा वस्तीकडे चालायला लागला. 5 मिनिटात त्यांनी घर गाठलं. घरचे सगळेजण मालतीचा अवतार बघून खूपच दचकले, पण मालतीला कळतच नव्हतं की सगळेजण तिच्याकडे एवढ्या आश्चर्यकारक नजरेने का बघत आहे. पण ज्यावेळी ती बेडरूममध्ये गेली आणि तिनं आरशामध्ये स्वतःचा अवतार बघितला, त्यावेळी तिच्या तोंडातून पुन्हा एकदा किंकाळी निघाली. मालती खूपच घाबरली होती. अशोकने तिला कसा तरी दिलासा दिला. ती एवढी घाबरली होती की तिनं संध्याकाळचं जेवणसुद्धा केलं नाही आणि ती झोपून गेली. दुसऱ्या दिवशी मालतीचं अंग तापाने फणफणायला लागलेलं होतं आणि ती खूपच विचित्र वागायला लागलेली होती. काहीही बरळायला लागलेली होती. तिचं बोलणं कुणाला काही केलं समजत नव्हतं. पण मालतीची ती अवस्था बघून अशोकच्या मात्र सगळं प्रकरण लक्षात आलेलं होतं. तो पटकन गावातल्या त्या गुरव पुजाऱ्याकडे गेला आणि त्यानं मालतीच्या अवस्थेबद्दल त्यांना सांगितलं. गुरव पुजारी हे गावातलेच, त्यामुळं गावाच्या आसपासची सगळी माहिती त्यांना होती. दुपारी पुजारी घरी आले आणि जसं त्यांनी मालतीला बघितलं तसं त्यांनी लगेच ओळखलं. त्यांनी अशोकला जवळ बोलावलं आणि ते म्हणाले, हिला त्या ओढ्याजवळच्या शारदानं झपाटले. जसं पुजाऱ्यानं शारदाचं नाव घेतलं तशी मालती जोरजोराने ओरडायला लागली. जीभ बाहेर काढून विक्षिप्तपणे हसायला लागली. तसं मात्र अशोकला खूपच काळजी वाटायला लागली आणि अशोक पुजाऱ्याला म्हणाला, काहीही करा पण माझ्या बायकोला यातून वाचवा. तसं त्या पुजाऱ्याने अशोकला बरंचसं सामान आणायला सांगितलं. अशोक पटकन गावामध्ये गेला आणि बरंचसं सामान पिशवीमध्ये घेऊन आला. त्या सामानामध्ये हिरव्या बांगड्या, साडीवरचा हिरवा पीस आणि बरंचसं ओटीचं सामान होतं. त्याच्याबरोबर खाण्यापिण्याचं पण बरंचसं सामान होतं. हे सामान आणल्यानंतर त्या पुजारी काकांनी मालतीवर त्या सामानाचा उतारा केला आणि तो उतारा अशोकच्या हातामध्ये देत अशोकला सांगितलं की या सगळ्या वस्तू नेऊन त्या पिंपळाच्या झाडाजवळ ठेवून ये, त्यानंतर मालतीला बरं वाटेल. तसं अशोक पटकन तो उतारा घेऊन त्या ओढ्याजवळच्या पिंपळाच्या झाडाकडे पळतच गेला. त्या झाडाजवळ त्याने तो उतारा ठेवला आणि तो मागं न बघता पुन्हा वस्तीवर आला. अंगणातल्याच बॅरलमधलं पाणी त्यानं हातापायावर आणि तोंडावर मारून घेतलं आणि तो पुन्हा घरामध्ये आला. त्यानंतर त्या पुजाऱ्याने आपल्या पिशवीतला एक लाल धागा काढून तो मालतीच्या मनगटामध्ये बांधला आणि त्यानंतर त्यानं अशोकला सांगितलं की आता तिला हळूहळू बरं वाटेल, पण तिला पुन्हा कधीही त्या ओढ्याजवळ जाऊ देऊ नकोस. असं सांगून ते पुजारी पुन्हा घरातून बाहेर पडले. 1 तासाभरानं मालती पुन्हा शुद्धीवर आली. आता तिला थोडंसं बरं वाटत होतं. त्यावेळी घरातले सगळेजण मालतीजवळ जाऊन बसले आणि ते तिला विचारपूस करायला लागले की काल रात्री तिच्याबरोबर नेमकं काय झालं होतं. त्यावेळी मालतीनं सांगितलं की तिला रात्री ओढ्याजवळ देशमुखाची शारदा भेटली होती आणि तिनं मालतीला तिच्या घरी हळदी कुंकवासाठी बोलवलं होतं आणि तिथून पुढचं तिला काहीच आठवत नव्हतं. आणि हे सगळं ऐकताना अशोक, अशोकच्या बहिणी आणि अशोकच्या वडिलाच्या आणि अशोकच्या म्हाताऱ्याच्या अंगावर सरसरून काटा आला. ते सगळे खूपच घाबरले. त्यावेळी मालतीनं सगळ्यांना विचारलं की तुम्ही सगळेजण का घाबरले. तसं अशोकनं सांगितलं, तुला जी काल शारदा भेटली होती ती शारदा 5 वर्षापूर्वी मेलेली आहे. हे ऐकून मालतीच्या तोंडातून एकच उद्गार निघाले, काय, हे कसं शक्य. तसं अशोक म्हणाला, हो हेच खरं आहे. 5 वर्षापूर्वीच ती त्याच ओढ्यामध्ये बुडून मेलेली होती. तेव्हापासून तिचा आत्मा त्याच ओढ्यामध्ये भटकतो. म्हणून तर आम्ही रात्री तुला तिथून जायला नको म्हणत होतो. पण मालतीचं मात्र आता या बोलण्याकडे लक्षच नव्हतं, कारण तिला विश्वासच बसत नव्हता की काल तिला जी सुंदर स्त्री भेटली होती ती खरंच
एक बाई नसून एक आत्मा होती. पण आता त्याच्यापेक्षा महत्त्वाची गोष्ट हीच होती की ती या संकटातून सही सलामत वाचलेली होती.